तर नमस्कार भावांनो, आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर काय सकाळ सकाळी उठून आपल्या मागे लागलो होतं थोडंसं काम. तर काय काम करत म्हणलं शूट घ्यायचा. आता शूट घेत एक असा विषय झाला, आपण जशी वैरण टाकील तशी चिमणी माझ्या महागच यायला लागली. काय आवडेल का आला चिमणी घाय पाहिजे लागा. तसंच आपल्या रानात सगळे जमलेले पक्ष्यांचं बी शूट जो असा आलाय भावांनो, तरी बघायचा कसा आलाय शूट भावांनी आणि कमेंट तर नक्कीच करायचे. तर बघा भावांनो शूट कसा आलाय. जी गावाकडे राहून जी मजा आहे पक्षी प्राणी बघण्यात, ते सिटीमध्ये राहून पक्षी बघण्यात मजा नाही. गावाकडची हवा ते गावाकडचीच असते भावांनो. आपल्याला तर भावा आपल्या गावातच करमते. जी गावाकडची मजा, गावाकडचे मित्र आहेत तेच खरे कट्टर मित्र. सिटीत ते काय आज आहे तर उद्या नाहीत भावांनो. तर कसा आहे व्हिडिओ ते लास्टपर्यंत बघायचा आहे.